ही पिशवी तर आता तुला इकडे काय करायला आणलं? टेस्ट करायला. ते आहे ना RT-PCR टेस्ट, ते करायला आणलं. इकडे बघ आलेलं आहे बघ, पंचकर्मा हट्स. घर बांधलेले आपण गावी कसं ते कलर केलंय तसं आहे ना. मम्मीची औषध परत दिली बघा, एवढे सर्व है ना. एवढं सर्व औषध आणि सर्व रिपोर्ट घेऊन फिरतोय आम्ही. हॉस्पिटल लय मोठं आहे. नाही तसं सिम्पटम नाही त्यांना. आता बघा आम्ही आत्ताच आलो. कुठे गेलो होतो मम्मी? इथे पोद्दार हॉस्पिटल. हां, तर माणसं विचारतात पोद्दार हॉस्पिटल कुठे आहे, तर ते वर्लीला आहे. वर्ली नाक्याच्या जवळ आहे. तर तो कोणी सांगेल तिकडे. आणि आज काय काय केलं तुझं? आज हे केलं, कोविड टेस्ट केलं. सर्वात आधी पहिलं परत डॉक्टरांकडे गेलो, चेक केलं. सगळी औषधं वगैरे बरोबर घेतली का नाही ती विचारली. परत आता कसं वाटतंय ते विचारलं. परत न्यू औषधं दिली. नंतर ते टेस्ट केलं, कोविड टेस्ट. RT-PCR म्हणतात त्याला. तर पहिलं नाकात पण टाकलं मम्मीच्या आणि घशात पण टाकलं. ते कसं आपण शूट केलेलं चांगलं नाही वाटत ना. तर ते सर्व शूट केलं टेस्ट. आणि उद्या रिपोर्ट येणार आहेत. आणि उद्या परत आम्हाला जायचं मम्मीला ॲडमिट करायला. चौकशी केली, सर्व विचारलं, बेड बघितलं, चांगला आहे. 2 माणसं थांबू शकतात. रूम घेतला आम्ही स्पेशल. हां, तिकडे म्हणजे त्यांचे रूम्स आहेत असे 3-4 रूम होते. त्यातले एक रूम वॅकंट होता. त्यांनी कॉल करूनच आम्हाला सांगितलं आणि आम्ही घेतलेला रूम बघितला, चेक केला. चार्जेस सांगितले नाही त्यांनी सांगितले आपल्याला. किती सांगितले? चला तुम्हाला सांगतो. जर आम्ही तिकडे ट्रीटमेंट घेतो तर तुम्हाला पण तिकडची इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे. तुम्ही अशा भ्रममध्ये नका राहू की तिकडे सर्व फ्री होतं. नाही तर माणसात जातील की चला पंचकर्मा करायचा तर फ्रीमध्ये जाऊया, तिकडे झोपूया. सर्वात आधी तर गव्हर्नमेंट सर्वात आधी तर ॲडमिशन पटकन होत नाही. बघणार, चेक करणार, गरज असेल तरच ॲडमिशन करणार. जनरल एक नॉर्मल वॉर्ड आहे आणि एक स्पेशल वॉर्ड आहे. नॉर्मल वॉर्डचं ते जिकडे पहिले आपले रिलेटिव्ह ॲडमिट होते आणि आता आमचं स्पेशल वॉर्ड आहे. आता आमचं स्पेशल वॉर्ड आहे. तिकडे ती मुलगी कॅमेऱ्यात बघत होती, तिला बोलले. हां, तर आमचं स्पेशल वॉर्ड आहे. जनरल वॉर्डचं मी विचारलं की ते आमचे ताई तिकडे ॲडमिट होतात ना, तर तिकडे जरा कमी पैशात मम्मीला ॲडमिट करा. कारण मम्मीचा इकडे बेड चार्जेस 1000 रुपये ते 1100 रुपये बेड चार्जेस आहे. आणि 6 जे क्रिया सांगितल्यात तर टोटल जेवढे मी कॅल्क्युलेट केले मम्मीचे 3200 रुपये पर डे पडतात. 3000 पकड, तरी 3000 पर डे आहे. तर मग त्यांना विचारलं मी की ते नॉर्मल वॉर्डमध्ये ॲडमिशन करायचं असेल तर समजा पैसे नसतील तर पैसे नाही, एवढे नाही होत. आणि मम्मीला 15 दिवस ठेवणार आहे, तर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता तर किती होतील मम्मीचे अमाऊंट. चला ठीक आहे. मी विचारलं नॉर्मल वॉर्डचं. ते म्हणाले की जर तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉय असाल किंवा सिनियर सिटीजन असाल तर तुमचं तिकडे होणार. या 2 कंडिशन्स आहे, लक्षात ठेवा. तिकडे सिनियर सिटीजन किंवा गव्हर्नमेंट एम्प्लॉय जर तुम्ही त्याच्यात आहात तर तुम्हाला कन्सेशन आहे. अदरवाईज तुम्हाला मिनिमम चार्जेस तुम्ही पकडूनच चला. 2000 रुपये 2-3 हजार रुपये पर डे तुमचे होणारच जर तुम्ही पंचकर्मासाठी तिकडे ॲडमिशन रूम घेऊन ॲडमिशन करताय. तर रूम नाही गेले तर 1000 रुपये मायनस करा. तर तिकडे आणि तुम्हाला मी एकदा चार्ट दाखवला होता, माझ्याकडे जर इमेज असेल तर मी परत दाखवतो, तुम्ही तो चेक करा. अजून एक इन्फॉर्मेशन द्यायची होती. आता आपण उबेरवरून आलो. हां, उबेरवाल्यांनी काय, ड्रायव्हरने काय सीन केलं म्हणजे आम्ही तुम्हाला का सांगतोय,
कारण तुम्हाला पण असं कुठे कधी आपण तिथे जरा बसून बोलूया. हा बसा. चला, असे काही ते किस्से ज्यामुळे तुम्हाला हेल्प होईल म्हणून आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो. आम्ही नेहमी ओला उबेर बुक करतो. मी तुम्हाला सांगू, मम्मी आणि काजल असेल ना तरच बुक करतो, अदरवाईज मी ट्रेननी ट्रॅव्हल करतो. ट्रेननी बसनी जे आपले गव्हर्नमेंट म्हणजे जेकडे आपलं स्वस्त पडतं तिकडेच ट्रॅव्हल करतो. पण कसं मम्मीला असं थकायला होतं ना, त्यामुळे आम्ही ओला उबेर बुक करतो. ओला उबेर ठीक आहे. रिसेंट कंडिशन्समध्ये ओला खूप महाग आहे, उबेर स्वस्त आहे, तर मी उबेर बुक केली. आताचा जो ड्रायव्हर होता तो काय मागत होता काजल? एक्स्ट्रा टोल मागत होता आमच्याकडून ते पण. हां, म्हणजे जी अमाऊंट झाली आता एक देतो म्हणजे सांगतो पण अमाऊंट किती झाली. वर्लीपासून ते विक्रोली कार बुक केली, उबेर बुक केली, 510 रुपये बिल झालं. आणि मधीच जेव्हा वर्ली सिलिंगचा टोल नका आला तेव्हा त्यांनी आमच्याकडून म्हणजे चेंज बोलले, सर चेंज आहे क्या? तर मी दिले 200 रुपये आणि त्याचे 85 रुपीज कापून तो माझ्याकडे चेंज येत होता. मी बोललो ठेव तुझ्याकडे सर्व, म्हणजे 200 रुपये तरी तुला दिल्यासारखे झाले. आता बिल झाला 500 रुपये, म्हणजे मी त्याला फक्त 300 रुपये द्यायला म्हणते. मी त्याला म्हणजे 500 रुपयाची नोट परत दिली मी त्याला. बरोबर. तो बोलतो सर वो टोल का पैसा तो एक्स्ट्रा होता ना. मी बोलला मी पहिल्यांदा ट्रॅव्हल नाही करत आहे. आणि बोललो या वर्षातून 100पेक्षा जास्त बुकिंग आमचे झाले असतील बदलापूर पासून ते इकडे तिकडे. तर हे चिटिंग होती. मी हवं तर नाव घेऊन नाही सांगत, कशा उगातच नको, पण असे पण माणसं बघतात फिरवायला माणसांना. आणि जर असं काय असेल ना तर लगेच तुम्ही रिव्ह्यू द्या, त्यांचे 1 स्टार रिव्ह्यू द्या आणि खाली कंप्लेंट करा. आणि तुम्हाला हे बी सांगतो की ह्या बुकिंगच्या अगोदर आमचे 7 बुकिंग कॅन्सल झाले. म्हणजे आम्ही वर्लीलाच 20-25 मिनिटं तिकडेच बाहेर उभे होतो, पाऊस होता. हा, खूप जणांनी कॅन्सल केला आणि यांनी बुक केली. असे पण विचारतात, हा हॅलो किधर जाणे काय? मी बोललो विक्रोली. 3 जणांनी तर विक्रोली ऐकूनच कॅन्सल केलं. त्यांना यायचं ना, चला कॅन्सल, पटापट कॅन्सल केले तरी ठीक आहे. पण असं तरी नका करू कोणाकडे की जो टोलचा पैसा इन्क्लूड असतो त्या टोलचे पैसे मागू नका वेगळे. जो तुम्हाला अमाऊंट दिसतं ना ओला उबेरमध्ये, कारण समजा कोण नवीन असेल, हा गेला पटकन देणार, तर अशी चूक असं नसतं. पैसे असतात नसतात. आणि हा प्रॉब्लेम मला आय गेस सर्वांसोबत होत असेल की ते लोकांना मम्मी कॅन्सल करतात विचारून, किधर जाणे काय तर विचारतात आणि कॅन्सल करतात. तर हे सुद्धा प्रॉब्लेम होतो. तर असं आम्ही शेअर केलं. आता मम्मीची अपडेट, आता मम्मीला उद्या नेणार आहे, परत ॲडमिट करणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की मिनिमम मम्मीला 15 दिवस ॲडमिट करणार आहे. आणि बरोबर आहे, आयुर्वेदिक काय शिरोधारा काय 1-2 दिवस करून काय डोक्यावर टाकून काय लगेच माणूस रिकवर होणार नाही, त्याला टाईम लागणार. हां, आणि मला एक रिक्वेस्ट आहे, मम्मी तिकडे ॲडमिट आहे तर प्लीज तिकडे कोणी जास्त म्हणजे भेटायलाच येऊ नका. नाही तर तुम्ही त्या वॉर्डला शोधत आता तुम्हाला नाव पण माहिती आहे हॉस्पिटलचं, तर तुम्ही शोधत तिकडे याल तर प्लीज कोणी येऊ नका तिकडे, कारण रूम भेटणार नाही. रूम असं नाहीये, रूम भेटणार नाही. पेशंट पण कसा डिस्टर्ब असतो, मेंटॅलिटी मध्ये नसतो की कोणाला बाहेर भेटणं बोलणं असं नाही नसतं. तर तुम्हाला हॉस्पिटलचं नाव तर सांगितलंच मी. सगळं तिथे ऍडमिट कशाला करतात, ते सर्व क्रिया तिथे करणार आहेत ना. आणि मम्मीला शांती पाहिजे, रिलॅक्स पाहिजे एकदम. उगाच म्हणजे असं त्यांनी आम्हाला म्हणजे बोललं नाही पाहिजे की तुम्हाला खूपच माणसं येतात भेटायला, तर आम्हाला कंप्लेंट नाही आली पाहिजे. नाही तर आम्हाला नाही ते तिकडून काढून देतील, नाही तर तिकडनं बोलते तुम्ही जावा घरीच आणि आपल्या मम्मीची ट्रीटमेंट राहील. तर मी एक रिक्वेस्ट करतो, भेटायचं आहे ना आपण, कशी मीटअप करत होतो पुढे जे मम्मीला ठीक होते, आपण एक परत मीटअप करूया. हवं तर हॉस्पिटलच्या बाहेरच मीटअप करूया, ठीक आहे. नंतर भेटा, आधी सध्या भेटू नका. हे का सांगितलं पर्सनली माहिती आहे काय, माणसं आवडीने येतील, पण काय माहिती आहे, आवडीने तुम्हाला आवड आहे ना, असं प्रत्येकाला आवड आहे. आता एक माणूस नाही बघत आहे इकडे, आवडीने दिवसातून 10 माणूस पण आले ना तरी म्हणजे इकडे डोकं करावं, म्हणजे एकदम बोलतात ना रिलॅक्स. तेच मम्मी पण वेल प्रिपेअर्ड नसणार भेटायला आज पण एक सबस्क्रायबर आले, ते काय बोलले, असे दिवसभर बघा ना. आज पण आम्ही गेलेलो 3-4 भेटले, काल पण जेव्हा पण आम्ही जातोय ना तर 3-4 असे भेटतातच आहे. 3-4, आम्ही 30-40 नाही बोललो, जे आम्हाला दिसतात तेवढे सांगतो आम्ही. 3-4 जे समोरून स्वतःहून पुढे येतात, असे पण आहेत जे ओळखतात ते पण ते लांब राहतात. असं आम्हाला समजतं लिपसिंग वरून, कोण आम्हाला बघून स्माइल करतंय, कोण आम्हाला नोटीस करतंय, ते आम्हाला लगेच समजतं की हा बाबा तुम्ही बघता आम्हाला, आणि चांगली गोष्ट आहे. पण नका येऊ भेटायला, हे आमची रिक्वेस्ट आहे पहिली. उद्यापासून मम्मीची ट्रीटमेंट चालू होईल. काय काय करतात आहेत काय कसं करतात आहे, कधीच्या वेळेला कधी काय करतात ते पण मी तुम्हाला सगळं सांगेन. तिकडे जेवण काय आहे, प्रत्येक म्हणजे बोलतात ना जेवणामध्ये काय काय चेंजेस काय असतं ते पण सांगेन. हा, आणि त्यासोबत मी तुम्हाला अमाऊंट सुद्धा सांगेल, का तर अमाऊंट माहिती असणं गरजेचं असतं. या जंक्शन मध्ये नाही राहिलं पाहिजे की तिकडे फ्री होणार किंवा तिकडे स्वस्त होतं. आणि हे पण विचारलं जे नॉर्मल जिकडे करतात, जे ऑलमोस्ट लगेच पण बरं नाही वाटत.
मला आता 8 दिवसामध्ये थोडा फरक पडला की नाही. माणसं कशी आता जातात आणि उद्या त्यांना बरं वाटायला पाहिजे असं नसतं. आयुर्वेदिक बोललं की थोडा टाइम Time लागणार. लागतो. आणि तिकडे 2 प्रकारचे आहेत, जसे नॉर्मल आणि ऍडव्हान्स. मम्मीला तर ऍडव्हान्स मध्ये ठेवलेलं आहे. तर किती ऍडव्हान्स बोलतात ना, किती चांगलं करतात ते पण मी ऑब्झर्व करेन आणि त्या हिशोबाने तुम्हाला रिव्ह्यू पण दिले तिकडे. आतापर्यंत तर माझा ओपिनियन एकदम चांगला आहे. डॉक्टर्स खूप चांगले आहेत. तुम्ही विचाराल म्हणजे मेडिसिनचा फरक पडतो जर तुम्ही रेग्युलर आणि टायमिंगवर घेतलात तर. जर तुम्ही म्हणाल की मी 1 दिवस घेणार 1 दिवस नाही घेणार तर त्याचा फायदा नाही. इकडे मी मम्मीला देतोय. काढे पण ते व्यवस्थित टायमावर घेतले पाहिजे. हा, मम्मीला बघा आज काजललाच विचार. काजल, मम्मी मध्ये एनर्जी होती? हा होती. म्हणजे आम्ही सकाळपासून गेलो ते आता आलोय आम्ही संध्याकाळी घरी. आज एनर्जी होती. आता 1 हप्त्यामध्ये नाही होती आधीपेक्षा तरी पहिली. मम्मी आम्हाला बरोबर वाटते आता. आणि संध्याकाळी आलो विचारतील काय करत होता तुम्ही? होतं एक काम होतं. आम्ही ते काम केलं. तुम्हाला माहिती असेल वरलीला काय काम असेल, आम्ही सांगत नाही, पण आम्ही ते काम केलं जे खूप नाही, इम्पॉर्टंट. कशाला काम नाही केलं. आम्ही गेलो ताईकडे, बाबूला बघायला गेलो. मग ते म्हणतील की दाखवला नाही. नाही, बाबूला कशी दाखवणार ना आपण. त्यांना माहिती आपण बाबूला दाखवत नाही. दाखवणार, नंतर दाखवणार जरा मोठी झाल्यावर. जवळ होतं ना म्हणून ताईला भेटून आलो. तर अशी सर्व आम्ही केलं. जे जे इन्सिडेंट घडले ते पण सांगितले, इन्फॉर्मेशन दिली. आम्ही बाबूला बघायला गेलो. तर आता आम्ही फ्रेश होतो, चेंज करतो. तुम्हाला पण काय टिप्स असतील, इन्फॉर्मेशन असतील तर आम्हाला खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता. आणि आता मम्मीची हॉस्पिटल बॅग रेडी करायची आहे. उद्या सकाळी परत जायचं आहे. तर जाऊया तिकडे, ऑब्झर्व करूया काय काय करतात, कोणकोणत्या क्रियाला काय काय म्हणतात आणि ते कसे केले जातात. आपण जर जमलं तर जिकडे जे स्पेशलिस्ट आहेत नाही होणार आहे ना. करताना शूट नाही होणार, फक्त तुम्हाला एक ओरली इन्फॉर्मेशन दिली जाईल. पण माहिती तरी पडेल की काय असं कसं असतं, कसं काय करतात, काय करून मॉलिश करतात, कशा पद्धतीने करतात, ते सगळं मी तुम्हाला सांगेन. मी तुम्हाला सांगू, ही एक इन्व्हेस्टमेंट आहे रॅदर दॅन स्पेंडिंग. जी माणसानी एक वयात येऊन माणसांनी बोलतात ना, आपण जर बाहेर फिरायला जाऊ शकतो मम्मी जास्त पैसे टाकून, तर स्वतःवर उपचार का नाही करू शकत चांगलं आयुर्वेदिक काजल, बरोबर ना? नाही तर आपण पॅकेजेस कसे घेतो इकडे तिकडे जायला, पॅकेजेस कसे आपण घेतो, तर ह्याला पण एक पॅकेज समजायचं. 15 दिवस तुला ठेवतात तिकडे, तुझी सोय करणार, तुझं खानापिना त्याच्यात इन्क्लूड आहे, तुला बेड आणि ते आम्ही रूम चेक केलं. पहिली गोष्ट रूम चेक केलं, एकदम छान आहेत. म्हणजे मी पण आरामात झोपू शकतो, मम्मी पण आरामात झोपू शकतो. प्रायव्हेट सारखं एकदम छान आहे. डॉक्टर पण एकदम चांगले आहेत, काळजीने विचारतात सर्व गोष्टी. मला खूप आवडले बाबा. डॉक्टर आहेत पण एकदम समंजस आहे, एकदम आपुलकीने प्रेमाने विचारतात, सर्व गोष्टी डिटेल मध्ये विचारलं जातं. एकदम छान आहे. अजून बघूया आता पुढे पुढे काय आपल्याला होते, कसे मम्मीला ट्रीट करतात आहेत. आणि असं तुम्ही सुद्धा प्रे करत राहा. अजून तुला काय काजल बोलायचं आहे? काय नाही झालं, आता काजलला आता आराम करायचा आहे. सर्वांनी आपली पण काळजी घ्या, हसत राहा, खेळत राहा, चांगलं खात राहा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय बाय. बाय बाय.